नमस्कार फार्मासिस्ट मित्रांनो, मी सचिन भालेकर पुन्हा एकदा तुमच्याशी संवाद साधण्यासाठी बऱ्याच दिवसानंतर मी आलो आहे. आता सध्या डायथिलीन ग्लायकॉलचा एक विषय चालू आहे, तो म्हणजे कफ सिरप रिलेटेड. छत्तीसगडमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये काही लहान मुलांचा मृत्यू झाला आणि त्याबाबत सरकारने कारवाया देखील केल्या. कफ सिरप लहान मुलांना प्रिस्क्राईब केल्यामुळे हे मृत्यू झाल्याचं म्हटलं जातं आणि त्यामध्ये डॉक्टरांवरती कारवाई केली गेली. पण सगळ्यात मोठा मुद्दा येतो तो म्हणजे खरोखर त्या ठिकाणचे डॉक्टर या बाबतीमध्ये दोषी होते का. त्यानंतर पुढे जाऊन महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, एक ॲडवायझरी डिक्लेअर केली गेली, जाहीर केली गेली आणि सगळ्या केमिस्टला, फार्मासिस्टला किंवा मेडिकल दुकानांना नोटीस काढली गेली की त्यांनी कफ सिरपच्या सेल परचेसचा डाटा मेंटेन करावा. आता हे काय आम्हाला नवीन नाही आहे, रिटेलरला हे काही नवीन नाही आहे. म्हणजे दर 15 दिवसाने, महिन्याने कुणीतरी ड्रग इन्स्पेक्टर येतो, हा डाटा द्या, तो डाटा द्या, नार्कोटिकचा डाटा आम्हाला ठेवावा लागतो, क्रिटिकल ड्रगचा डाटा आम्हाला ठेवावा लागतो, रिस्ट्रिक्टेड ड्रगचा डाटा आम्हाला ठेवावा लागतो, सायकोट्रॉपिक सबस्टन्सेसचा डाटा आम्हाला ठेवावा लागतो. त्यात अजून एक कफ सिरप शेड्यूल H1चा डाटा तर आहेच आहे. मॅक्झिमम कफ सिरप हे शेड्यूल H1मध्ये येतातच. त्यामुळे शेड्यूल H1चाही डाटा आम्ही ठेवतोच. मग त्यात फिल्टर मारून म्हणा किंवा त्यातले सेपरेट डाटा मेंटेन करायचा कफ सिरपचा एवढी फार मोठी गोष्ट अशी नाही आहे. पण मग हे सोल्युशन आहे का? ज्या ठिकाणी हे कफ सिरप मॅन्युफॅक्चर केले जातात, म्हणजेच फार्मा कंपन्या, त्या ठिकाणी तुम्ही काय कंट्रोल ठेवता? साधी गोष्ट आहे. डायथिलीन ग्लायकॉल हे जे केमिकल आहे हे कफ सिरपमध्ये वापरलं जातं हे जगजाहीर आहे. आणि एक 2-3 वर्षापूर्वी गांबियामध्ये प्रकार झाला, त्यामध्ये भारतातलंच कफ सिरप होतं. तिथे जवळपास 66 लहान मुलांचा मृत्यू झाला. त्याच्या आधीसुद्धा अनेक कंट्रीजमध्ये हा प्रकार झाला, केनियामध्ये हा प्रकार झाला, तिथेही भारतातले सिरप होते. जगामध्ये अनेक देश असे आहेत ज्यांनी कफ सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकॉल वापरायचं नाही हे स्पष्टपणे गाईडलाईनमध्ये मेन्शन केलेलं आहे आणि त्या गाईडलाईन्स फॉलो केल्या जातात. त्या कंट्रीमध्ये डायथिलीन ग्लायकॉल जर असेल तर एक्सपोर्ट अलाउड नाही, म्हणजेच इम्पोर्ट अलाउड नाही. मग भारत सरकारला अशी कशाची धुंदी आहे? DCGIला ही अक्कल नाही का की डायथिलीन ग्लायकॉलवरतीच बंदी घालून टाका ना, विषय संपून जाईल ना. म्हणजे मुळावरती घाव घालायचं सोडून केमिस्टला नोटीस काढा, रिटेलरला नोटीस काढा, फार्मासिस्टला नोटीस काढा, ड्रग इन्स्पेक्टर्सला कामाला लावा, डॉक्टरला अटक करा, हे असले जे धंदे चाललेत. खरोखर कधी कधी कीव येते की DCGIमध्ये बसलेले अधिकारी खरोखर क्वालिफाईड आहेत का, फार्मासिस्ट आहेत का? त्यांना एवढं साधं कळत नाही का की डायथिलीन ग्लायकॉलचे कफ सिरप ज्या ज्या ठिकाणी बनवलेले असतील ते सगळे रिकॉल करा मार्केटमधून. डायथिलीन ग्लायकॉलचे इथून पुढे मॅन्युफॅक्चरिंग करायला अलाउड करू नका. ज्या कंपन्या डायथिलीन ग्लायकॉल वापरून कफ सिरप बनवतील त्या कंपन्यांचे तातडीने लायसन्सेस सस्पेंड करा, त्यांचं स्टॉप मॅन्युफॅक्चरिंग करा, त्यांच्यावरती कारवाया करा. एवढी साधी गोष्ट. म्हणजे साधारणतः कफ सिरप बनवणाऱ्या 2-1 हजार कंपन्या असतील भारतामध्ये. त्या सगळ्या कंपन्यांना नोटीस काढणं सोपं की 10 लाख केमिस्टला वेटीस धरून दर 3 दिवसाला 4 दिवसाला ड्रग इन्स्पेक्टरने उठायचं आणि इन्स्पेक्शन करायचं. अर्थात याच्यामध्ये पुन्हा मग त्यांचं पाकिटमारी आलीच. शब्द पाकिटमारी वापरते जबाबदारीने. कारण जेव्हा ड्रग इन्स्पेक्टर इन्स्पेक्शनला येतात तेव्हा 99% ड्रग इन्स्पेक्टर हे त्या ठिकाणी काही ना काही पाकिट घेतल्याशिवाय जात नाही. ही प्रथाच झालेली आहे. म्हणजे यायचं, पाकिट घ्यायचं आणि जायचं. म्हणजे असले नोटिफिकेशन काढून फक्त पाकिटमारी वाढवण्याचा धंदा भारत सरकार करतंय का, महाराष्ट्र शासन करतंय का, असा प्रश्न निर्माण व्हायला सुरुवात होते. कारण तुम्ही मुळावर घाव घालत नाही. किती सोपं आहे. ज्या ज्या ठिकाणी कफ सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकॉल सगळ्यांचे फॉर्म्युलेशन मागून घ्या, तुमच्याकडे असतातच, तुम्ही प्रॉडक्ट परमिशन देता त्यावेळेला एक्सिपिएंटचं प्रोफाईल त्याच्याकडून घेता, त्यानंतरच अप्रुव्हल दिलं जातं. अर्थात याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राजस्थानमध्ये असेल किंवा छत्तीसगडमध्ये असेल किंवा मध्य प्रदेशमध्ये असेल, तिथल्या ड्रग कंट्रोलरला सस्पेंड केलं पाहिजे.
त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण त्याने या परमिशन दिलेल्या असतात. हे काय असेच बनवले जात नाहीत, हे काय बनावट कप सिरप नव्हते, हे कुठेतरी मॅन्युफॅक्चरिंग लायसन्स अंडर बनवलेले कप सिरप होते. आणि हे कप सिरप लहान मुलांना प्रिस्क्राईब केले गेले. काय डॉक्टरला काय वरती हलवून कप सिरप हलवून बाटली हलवून कळतं का याच्यामध्ये काय डायथिलीन ग्लायकॉल आहे की नाही आहे, की टेस्ट करून कळतं? त्यांनी कसं चेक करायचं? तर हे कंपल्शन जे आहे, हे कंपल्शन खूप महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये जर कारवाई कोणावरती झाली पाहिजे तर ती ड्रग कंट्रोलरवरती झाली पाहिजे, त्या स्टेटच्या ज्याने हे लायसन्सेस दिले. स्पष्टपणे DCGIच्या अधिकाऱ्यांवरती झाले पाहिजे, कारण ते ज्या वेळेला इन्स्पेक्शनला येतात, WHOचे इन्स्पेक्शन होतं त्यावेळेला सुद्धा ते फॉर्म्युलेशन चेक करतात, त्या फॉर्म्युलेशनचे पूर्ण डॉक्युमेंट चेक करतात. आता जॉईंट इन्स्पेक्शन होतात, स्टेटचे इन्स्पेक्शन होतात, सेंट्रलचे इन्स्पेक्शन होतात. मग एवढ्या सगळ्या इन्स्पेक्शनमधून डायथिलीन ग्लायकॉलसारखा पॉयझनस सबस्टन्स, त्या ड्रग पॉयझनस नाही म्हणता येत तर केमिकल म्हणता येईल, त्या एक्सिपियंट्समध्ये वापरला जातो. आणि तुम्ही मात्र झोपा काढता. अधिकारी फक्त येतात, चणे फुटाणे खातात, चकना खातात आणि निघून जातात. रिपोर्टसुद्धा मॅन्युफॅक्चररला बनवायला सांगितले जातात, पैशाचे पाकिटे घेतले जातात आणि प्रॉडक्ट रिलीज केले जातात. हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. मग या गोष्टीमध्ये कुठेतरी ड्रग कंट्रोलरची जबाबदारी सगळ्यात मोठी आहे. आणि ड्रग कंट्रोलरवरती कारवाई झाली तर कुठेतरी या गोष्टींवरती आळा बसेल आणि ड्रग कंट्रोलर सुद्धा त्यांची जबाबदारी समजून घ्यायला लागतील. FDAचे अधिकारी इन्स्पेक्शन करतात म्हणजे इतक्या कॅज्युअल पद्धतीने इन्स्पेक्शन करतात, त्यांनाच त्यातलं काही कळतं की नाही माहीत नाही. आता रिवाइज शेड्यूल एम आले, रिवाइज शेड्यूल एममध्ये तर प्रत्येक डॉक्युमेंट एकदम स्ट्रिक्टली मॅन्युफॅक्चररनी मेंटेन करायचे. पण ते म्हणतात ना, आजार डोक्याला आणि उपचार गुडघ्याला, अशा पद्धतीने गुडघ्यावरती मलम लावायचं काम चालू केलंय, रिटेलरला त्रास देण्याचं काम चालू केलंय. आणि माझी महाराष्ट्र FDAच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही आमच्या रिटेलरकडे गुन्हेगारासारखे बघून येऊन कागदपत्र चेक करणे किंवा स्टॉक चेक करणे हे प्रकार करू नका. खरोखर तुम्हाला जर माहिती असेल की या सिरपमध्ये ड्रग हे बॅच नंबर्स आहेत, तुमच्या डिस्ट्रीब्युटरकडे जा, C&FAकडे जा, त्यांना विचारा कोणते कोणते बॅच नंबर्स आहेत, त्याची माहिती मागवा, कशा कशामध्ये डायथिलीन ग्लायकॉल यूज केलेलं आहे ते पहा, ते चेक करा. ते चेक केल्यानंतर मग ज्या ज्या रिटेलरकडे तो स्टॉक असेल त्याचा सगळ्याचा पडताळणी मागा. उगीच घुसायचं कुठल्याही दुकानात आणि दाखवा मला कप सिरपचा स्टॉक. तुम्हाला काय देवाने मेंदूत तुमच्या काही मीटर बसवलेले नाही आहेत की डायथिलीन ग्लायकॉल तुम्ही बाटली पाहून सांगाल किंवा कंपनीचं नाव पाहून सांगाल. त्यामुळे आधी सायंटिफिक पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन करा, त्यानंतरच आमच्या रिटेलरला त्रास द्या. जर कुठल्या अधिकाऱ्याने कुठल्या रिटेलरला जर जाणून बुजून त्रास दिला तर लक्षात ठेवा, रिटेल केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आणि नॅशनल फार्मासिस्ट असोसिएशन ही प्रत्येक फार्मासिस्टच्या मागे उभी आहे. जर जाणून बुजून त्रास देण्याचा कुठल्या अधिकाऱ्याने प्रयत्न केला तर हा माझा इशारा समजा. त्या अधिकाऱ्याच्या नोकरीबाबत काय आंदोलनं करायचे किंवा त्याची कोणती बाजू उचकून काढायची हे आम्हाला स्पष्टपणे माहिती आहे. तर पुन्हा एकदा कप सिरपच्या बाबतीमध्ये कुठल्याही फार्मासिस्टने केमिस्टने घाबरून जाऊ नये. राहिलं डॉक्युमेंट मेंटेन करायचं तर मी नेहमीच सांगत आलोय की तुम्ही आता मॅन्युअल सिस्टम्स बंद करा, सॉफ्टवेअर्स वापरायला सुरुवात करा. सॉफ्टवेअरमध्ये प्रत्येक बिल जे आहे ते सॉफ्टवेअरमधून मारायला चालू करा, प्रत्येक परचेस हे सॉफ्टवेअरमध्ये टाकायला चालू करा. म्हणजे ऑटोमॅटिकली तुमचा प्रत्येक ड्रगचा प्रत्येक प्रॉडक्टचा डाटा हा मेंटेन होतो. आणि मग असं काही झाल्यानंतर तुम्हाला एका क्लिकवरती सगळा डाटा मिळतो. आपण अपग्रेड व्हायला पाहिजे. आता आपण त्या अँगलने पाहिलं पाहिजे की प्रॉडक्टची परचेस आणि सेलचं टॅली जोपर्यंत तुमचं होत नाही त्याच्यामध्ये इतरही बेनिफिट आहेत. त्यामुळे रिटेलरने सुद्धा आता अपग्रेड व्हावं. प्रत्येक वेळेला असं काही नोटिफिकेशन मिळालं की मग आपण ओरडायचं की FDA चुकीचं करतंय. ठीक आहे ना, त्यांना त्यांचं काम करू द्यात. सरकार आहे, सरकारला सरकारचं काम करू द्यात. जनतेला दाखवण्यासाठी बघा आम्ही एवढ्या कारवाया केल्या, अर्थात त्याच्यात सायंटिफिक रॅशनल किती आहे हा नंतरचा भाग आहे. पण ते दाखवण्यासाठी ते करतात आणि त्यावेळेला आम्ही पॅनिक होतो आणि पॅनिक होऊन मग FDAवरती आपण काहीतरी कमेंट करतो की आम्हाला त्रास देतात, असं होतं तसं होतं. पण त्रास देण्यासाठी आपण जर आपला डाटा क्लिअर ठेवला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठलंही विदाऊट बिल कप सिरपच काय कोणतंही मेडिसिन विदाऊट बिल कोणाकडूनही स्वीकारू नका. कितीही स्कीम मिळाली तरीही स्वीकारू नका. डुप्लिकेट मेडिसिनचा आता सुळसुळाट व्हायला लागलाय. त्यामुळे
या गोष्टी आपणही रिटेलर म्हणून काळजी घेतली पाहिजे. जर कुणाला या संदर्भामध्ये जर काही त्रास होत असेल किंवा FDAचे अधिकारी त्रास देत असेल तर मला माझ्या 7722000550 7722000550 या नंबरवरती तातडीने कॉल करा किंवा जर कॉल मी उचलला नाही तर मला टेक्स्ट मेसेज करा किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज टाकून ठेवा. काय प्रकरण आहे ते टाकून ठेवा. मी त्या अधिकाऱ्यांशी बोलेल. त्यामुळे विनाकारण पॅनिक होऊ नका. हो, पण जर कुणी चुकीचं खरोखर करत असेल, त्यांच्याकडे जर विदाऊट बिल जर कप सिरप असतील किंवा जर विदाऊट काही जर डुप्लिकेशनचा प्रकार असेल तर त्या प्रकरणामध्ये मी कुठल्याही रिटेलरला फार्मासिस्टला पाठीशी घालणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.